हाय, नमस्कार. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी गाजराचा हलवा याची रेसिपी घेऊन आलेली आहे. गाजराचा हलवा सगळ्यांकडेच बनवला जातो, असं नाही की कोणालाच येत नाही, पण सगळ्यांची बनवण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असू शकते. तर चला मी माझ्या पद्धतीने बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास इतरांना सुद्धा नक्की शेअर करा. चला तर मग आपला व्हिडिओ सुरू करूया. गाजराचा हलवा बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी गाजर खिसून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे काजू बदामाचे काही तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही खिसून सुद्धा काजू बदाम घेऊ शकतात. सोबतच इथे मी साय घेतलेली आहे दुधावरली. तुम्ही खवा असेल तर खवा घेऊ शकतात. मी पाव वाटी साखर व 2 इलायची घेतलेले आहेत. तुम्ही इलायची पावडर सुद्धा घेऊ शकतात. इथे मी एका मोठ्या कढाईमध्ये 1 मोठा चमचा तूप घेतलेला आहे व ते असं छान असं वितळवून घेतलेलं आहे. तुम्ही गाजराच्या हलव्याला तूप थोडंसं जास्त वापरू शकतात. आणि इथे मी तूप छान असं वितळल्याच्या नंतरच त्यामध्ये गाजर खिसलेले टाकलेले आहेत आणि गाजर छान असे परतून घेतले आहेत. मी जवळजवळ 5 ते 6 मिनिट गाजर परतवून घेतलेले आहेत फुल स्पीडवर, आणि फुल स्पीडवरती चटकू द्यायचे नाहीत. त्यानंतर यामध्ये काजू बदामाचे तुकडे, साखर आणि दुधाची साय हे तिन्ही मिक्स केलेलं आहे 5 ते 7 मिनिटानंतर. आणि पुन्हा एकदा मिक्स छान असं करून घेतलं आणि आपल्याला हे पूर्ण पातळ होईपर्यंत वितळवून घ्यायचं आहे. इथे मी इलायची टाकलेली आहे. तुम्ही पूडसुद्धा बनवून घेऊ शकतात आणि ती टाका, तिने सुद्धा खूप छान टेस्ट येतो. इथे पहा किती साखर वितळलेली आहे आणि खवा टाकल्यामुळे थोडासा पांढरा दिसत आहे. इथे आपली जी पातळ झालेली साखरेची वितळलेली साखर होती ती आता चांगली घट्ट व्हायला लागली. आणि आपल्याला हलवा हा खूप जास्त घट्ट नसतो, मीडियम पातळ असतो. तर इथे पहा पूर्ण अशी साखर घट्ट व्हायला लागलेली आहे आणि आपला हलवा आता इथे रेडी आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार सुंठ किंवा ड्रायफ्रूट्स तुम्ही जे आवडतात, पिस्ता वगैरे ते सुद्धा टाकू शकतात. आणि तयार आहे आपला हलवा. आता हा हलवा आपण एका वाटीमध्ये छान असा काढून घेऊ. खूप जास्त वेळ लागत नाही, झटपट असा 2 मिनिटात होतो. फक्त हलवा चविष्ट होण्यासाठी एकच ट्रिक आहे की हलवा आपल्याला कुकरमध्ये बनवायचा नाही, कारण कुकरमधला खूप जास्त शिजतो आणि हलवा थोडासा कच्चा ठेवायचा, जेणेकरून त्याची टेस्ट खूप छान येते. भरपूर बायका हलवा हा खूप जास्त प्रमाणात शिजवतात, त्यामुळे थोडीशी चव वेगळी येते, पण कच्चा ठेवला तर खूप भारी लागतो. हलवा बनवताना साखर ही जेव्हा आपला गाजर खूप चांगल्या प्रकारे शिजत आलेला असतो तेव्हाच टाकायची, नाहीतर दाढेमध्ये चिटकून राहते. चला तर आपला हलवा तयार आहे.